आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांनी आपला आवाज आपली सखीच्या सभासदांसाठी दिनांक 29 रोजी रिलायन्स मॉल चिंचवड येथे किटी पार्टीचे आयोजन केले होते। किटी पार्टीमध्ये सखी हवाईयन थीम करून सहभागी झाल्या। या किटी पार्टीमध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। महिलांसाठी विविध गेम शो घेण्यात आले। त्याचबरोबर महिलांनी गेम मध्ये भाग घेतला। त्यामध्ये दीपाली देशमुख, जयश्री पाटील, कल्पना शेट्टी, विद्या विभूते, मंजू, शीतल मोरे या सखींनी बक्षिसे मिळवली व आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांचे आभार मानले। महिलांना किटी पार्टीमध्ये विविध गेम शो, गिफ्ट, स्नॅक्स तसेच आपल्या मैत्रिणींबरोबर धमाल मस्ती केली। आपला आवाज आपली सखीच्या सभासद सखीसाठी दर महिन्यात अशीच विविध थीम ठेवून किटी पार्टी आयोजित केली जाणार आहे। किटी पार्टी आणि विविध कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आजच आपली नाव नोंदणी करा। या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुचिका भोंडवे यांनी केले। आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी उपस्थित सखींचे आभार मानले। किटी पार्टी मध्ये महिलांनी केलेली धमाल मस्ती पाहूयात।